विजू मामांबरोबर तुम्ही अनेक काम केलंय, तर एखादा किस्सा आमच्या ऑडियन्सला तुम्ही सांगू शकता जो तुम्हाला आठवतोय? नाही, खूप आहेत असं, एखादं असं नाही. एक तर सगळ्यात महत्वाचं, त्या माणसाने आम्हाला ना डाऊन टू अर्थ कसं राहायचं हे शिकवलं. म्हणजे कधी बडेजाव कुठल्या गोष्टीचं करू नये, टायमात येणं जाणं, तालमींना म्हणा किंवा कुठे किंवा वेळ दिल्या त्या वेळेला थांबणं येणं, आणि ऍक्टर म्हणून तुमचे विनोद हे कसे व्यवस्थित पॉलिश करून टाकायला हवेत, नाही का. म्हणजे नुसतंच गडबड गोंधळ करून विनोदला विनोद कधी करतोय आणि काय गोंधळ करून लोकांना कळत ना काय बोलला, काय असं काय बोलला मध्येच काय कळलं नाही, तर लॉजिकली त्याला चांगलं ट्रीटमेंट देऊन त्या विनोदाला जर करेक्ट फेकलं की लोक आपसुक हसतात. या गोष्टी त्या माणसाकडनं शिकलो. आणि मुळात सतत ग्रुप बरोबर राहणं, ग्रुपला सोबत ठेवणं, हे त्या व्यक्तीसोबत बरोबर खूप शिकलो. अर्थात मी तिला माझ्या मोठ्या भावासारखंच मानत होतो. म्हणजे आजही मी प्रेमळ श्रद्धांजली बोलतोय त्याला कारण तेच आहे की त्या व्यक्तीने मोरूची मावशी एवढी हिट आहे वगैरे फक्त लोकांच्या आत्ताच्या पिढीच्या लक्षात येणार आहे. आधीची पिढी त्यांना माहिती आहे विजय चव्हाण म्हणजे मोरूची मावशी. तर आज जर माझ्या सई रे सईच्या नाटकाच्या अनुषंगाने काही तरुण पिढी येते नाटक पाहायला, तर मला असं वाटतं की या तरुण पिढीने हे पण नाटक पाहावं जे विजय चव्हाणांनी आधी केलेले आहे. म्हणून मी नाटक परत आणलं. नाटकाच्या सुरुवातीला अनाउन्समेंट आमच्या नाटकात की ही जी ज्यांनी मावशी गाजवली त्या तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके विजय चव्हाण, त्यांना ही प्रेमळ श्रद्धांजली आहे. आणि असं नाटक आम्ही सुरू करतो. आणि मग त्यांचा आमच्या देवारात, जसं आम्ही जिथे ते शो करतो ते देवार असतो आपला, नाही का, तर त्याच्या बाजूला त्यांचा फोटो पण असतो. म्हणजे जसं देवाच्या पाया पडतो असं आम्ही त्यांच्या विजूच्या पण. अर्थात हे श्रद्धेची गोष्ट आहे. मी थोडंसं तेवढा भावनिक आहे. आणि त्या माणसाने मला खूप मदत केली त्या माझ्या काळात. जेव्हा मी श्रीमंत दामोदर पण ते नाटक करताना आलो तेव्हा मी नवीन होतो, ते सिनियर नट होते तेव्हा. त्यांनी मला चांगल्या पद्धतीने वेलकम केलं होतं, नाही का. म्हणजे मी नवीन आहे म्हणून ह्याला कसं बाजूला करायचं, आपणच कसं व्हायचं मोठं, तर तसं नाही. की त्यांना कळायचं की हा चांगला मुलगा आहे, याचं भलं व्हायला पाहिजे, म्हणून त्यांना ते मला नेहमी फ्रंटला ठेवून स्वतः बॅकला गेलेत. अशा एका व्यक्ती बरोबर इतके वर्ष काम केल्यानंतर जेव्हा मला असं वाटतं की नाटक यावं आणि ह्या नाटकामधून आपण श्रद्धांजली अर्पित करूया की जेणेकरून बऱ्याच महाराष्ट्रात नाही देशभरात जिथे शो करतोय मी तिथपर्यंत लोकांना माहिती पाहिजे की विजय चव्हाणांनी रोल केलाय ना, ते नाटक आपण करतोय.